देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी एकनाथ शिंदे आहेत असं म्हणतात त्यांना आवाहन करतो की समाधी पाडून इथं धर्मवीर संभाजी महाराजचं स्मारक इथं उभा करावा, हिंमत असेल तर त्यांना। त्यांची काय हिंमत आहे हे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर गेल्या 2 महिन्याखाली जगाला समजलेलं आहे। माझ्या राजा धर्मवीर संभाजीराजेची हत्या करणार आहे, त्या औरंगजेबाची ही समाधी लाज वाटते तिथले वैभव बघून, ज्यांनी धर्मवीर संभाजी महाराजांना हार हार करून मारला, स्वतःच्या वडिलांची हत्या केली, स्वतःच्या भावांची हत्या केली, भावाच्या बायकांना जलमखान्यात ठेवलं, स्वतःच्या मुलाची हत्या केली, स्वतःच्या बहिणीची हत्या केली। मी खरं हिंदुत्ववादी देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी एकनाथ शिंदे आहेत असं म्हणतात त्यांना आवाहन करतो की समाधी पाडून इथं धर्मवीर संभाजी महाराजचं स्मारक इथं उभा करावा, हिंमत असेल तर त्यांना। शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण, विशेषतः राजकीय वातावरण पेटलेलं आहे। त्याच्याच अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख यांनी नुकतंच औरंगजेबाच्या कबरीसंदर्भामध्ये एक वाद निर्माण केला आहे। तो वाद म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांची हिंमत त्यांनी आपल्या व्हिडिओ बाईटमधनं सांगितली। त्याला टॅकल करण्यासाठी बाळासाहेबांची शिवसेना याचं काम करणारे सोलापूरातील जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त करणार आहेत। बाप्पा नमस्कार, सध्याला आज जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांनी सांगितलं की अफजलखानाची आणि औरंगजेबाची कबर हा मुद्दा घेता घेता त्यांनी हिंदुत्व आणि एकनाथ शिंदे यांच्याशी अनुषंगाने हिंदुत्व नेमकं कसं हे करून हिंमत दाखवावी असं बोलत काय सांगाल नेमकं? बर्डे साहेबांनी काल औरंगाबादमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची हिंमत काढण्याची हिंमत दाखवली। वास्तविक त्यांची काय हिंमत आहे हे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर गेल्या 2 महिन्याखाली जगाला समजलेलं आहे की त्यांच्यात काय हिंमत आहे हे त्यांनी कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे। आता विषय राहिला औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भामधला। ज्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये आहे, खऱ्या अर्थानं ती कबर पूर्वीपासूनच असलेली कबर आहे। जो औरंगजेब मराठीशाही संपवायला दिल्लीहून महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रातच त्याला कबर खोदावी लागली, खऱ्या अर्थानं तो इथं महाराष्ट्रातच दफन झाला, ही महाराष्ट्राच्या मराठीशाहीची खऱ्या अर्थानं शौर्याची गाथा आहे असं मी समजतो। औरंगजेब असेल, अफजलखान असेल, त्यांच्या ज्या कबरी आहेत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आपल्याला इतिहास जागृत करण्याकरता सुद्धा ते महत्त्वाच्याच आहेत। आज कुठेतरी जातीचं तेढ निर्माण करायचं, मी बर्डे साहेबांना एवढाच प्रश्न विचारतो, जर हीच हिंमत आपण पहिले 5 वर्ष फडणवीस ठाकरे सरकार होतं, नंतर ठाकरे पवार आणि सोनिया गांधी सरकार होतं असं 7.5 वर्षाचा काळ आपल्याकडं आपलेकडं असताना, आपले पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हीच हिंमत जर आपण तिथं दाखवली असती तर आपल्यातला शिवसैनिक कुठेतरी जिवंत आहे असं वाटलं असतं। आपण आता करत असलेला हा सगळा स्टंट आहे राजकीय जातीय तेढ निर्माण करण्याकरता, आणि आपलं संपलेलं हिंदुत्व आम्ही किती दाखवण्याचा तुमचा केविलवांना प्रयत्न आहे। आज तुम्हाला हिंदुत्व मताची मतं पडत नाहीत, विचाराची मतं तुम्हाला पडत नाहीत आणि सेक्युलर माणसं तुम्हाला स्वीकारत नाहीत अशी तुमची मधली अवस्था झालेली आहे। तुम्हाला का आत्ता पुन्हा एकदा हिंदुत्वाकडं वळायचं? तर लोकं म्हणतात तुम्ही जोपर्यंत पवारांना सोडणार नाही, जोपर्यंत तुम्ही काँग्रेसला सोडणार नाही, तोपर्यंत तुम्ही कसलं हिंदुत्व बोलताय, आणि तुम्हाला इकडेही सोडता येईना आणि इकडेही पळता येईना अशी परिस्थिती तुमची झालेली आहे। आज मी तर म्हणतो हे सेक्युलर विचाराचेही राहिलेले नाहीत आणि कडवट हिंदुत्वाच्या विचाराचेसुद्धा राहिलेले नाहीत, अशी परिस्थिती झाल्यामुळं या वैफल्यातून हा सगळा त्यांना जो लोकांमधनं फीडबॅक येत आहे म्हणून हा केविळवाना प्रयत्न तुम्ही करण्याचा प्रयत्न करत आहेत। वास्तविक ही हिंमत जर आधी दाखवली असती तर लोकांना ती योग्य वाटली असती। प्रमुख विरुद्ध जिल्हाप्रमुख हा वाद निर्माण होईल असं वाटतं, कारण थेट एकनाथ शिंदेंच्या विरोधात त्यांनी हिंमत दाखवाय असं बोललं, पण त्याचा पूर्ण रोख तुम्ही आपल्याकडे घेतला आहे आणि तुम्ही त्यांना टॅकल करत आहात। जिल्हाप्रमुख वर्ष जिल्हाप्रमुख हा वाद नाही आहे, ही वैचारिक लढाई आहे। बर्डे साहेब आमचे चांगले मित्र आहेत, असं नाही की आम्ही मिळून काम केलेलं आहे,
पण जेव्हा ते माझ्या नेत्याबद्दल बोलत असतील ते असेल काय किंवा अजून कोणी बोलत असेल तर माझ्या नेत्याबद्दल जर कोण बोलण्याचा प्रयत्न करत असेल आणि तीही अनैतिकतेने बोलत असेल तर ते खोडून काढण्याची जबाबदारी माझी आहे. त्याच्यामुळं त्यांनी असतील किंवा अन्य कुणी असो मग त्याच्यासमोर जायला आम्ही कुठली तमा बाळगत नाही. जिल्हाप्रमुख अमलबापू शिंदे यांच्या केलेल्या प्रतिक्रियेला पुरुषोत्तम बर्डे नेमकं कसं उत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मी प्रसाद दिवानजीसह महेश अणमे, MH3 न्यूज, सोलापूर.